योग्य वयामध्ये परिस्थिती बघून योग्य सल्ले घेवण्याचं प्रेम झालं पाहिजे। हे काय आहे? तुमच्यामुळे फक्त घराण्याचं नाव खराब होत नाही, तर तुमच्यामुळे ज्या शाळेमध्ये शिकला त्या शाळेचं नाव सुद्धा खराब होत। ती शाळा मान खाली घालून, त्या शाळेतला शिक्षक मान खाली घालून, अरे तूच त्या पोरगीला शिकवत होतास ना, हेच शिकवलंस काय? काय त्या शिक्षकांना उत्तर द्यायचं? काय उत्तर द्यायचं? पालकांच्याही खूप जबाबदारी आहे, त्यांना नंतर सांगेन, पण तुम्हाला सांगणं खूप गरजेचं आहे, म्हणून तुमच्यासाठी आलोय। खूप गरजेचं आहे। आणि म्हणून हा वसंत अंकारे लक्षात घ्या, जीव तोडून जीव तोडून रक्त आठवण, एका वेळेला दोन दोन लिटर रक्त आठत। शिरोजे दादा आहे का माझे, गणपत दादा, विचारा कधी तर जाऊन त्या माणसाला, आहे सच्चा माणूस माझ्या बापासारखा आहे, किती संकट आली तरी सुद्धा लढायचं मला त्यांनी शिकवलं। कोरोना काळामध्ये माझा गाव हसला पाहिजे, माझा तालुका हसला पाहिजे, म्हणून मला गावोगावी फिरवणारा तू माणूस लक्षात घ्या। असे चांगले आदर्श तुमच्या आयुष्यात आले पाहिजेत, असे चांगले लोक तुमच्या आयुष्यात आली पाहिजेत। ते श्रीकांतजी मला घेऊन आले, विचारा त्यांना, कितीतरी शेकडोनी व्याख्यान त्यांनी माझी ऐकली। प्रत्येक व्याख्यानामध्ये मी एकच सांगत असतो, आयुष्यामध्ये काय आहे, तर आयुष्यामध्ये पहिला आनंद आहे, दुसरं चारित्र्य आहे। लक्षात घ्या, चारित्र्य चारित्र्य जपलंच पाहिजे पोरीनो, जपलंच पाहिजे। आणि म्हणून सांगतोय पोरीनो, बस खूप झाला हा खेळ। बुद्धी चालत नसेल ना, तर आज ही वसंत अंकारे वय वर्ष 50, आज ही वसंत अंकारे आपल्या आईला सल्ला विचारतो, आई मला काही कळत नाही, काय करू, उद्याच्या व्याख्यानात काय बोलू, गुरुवार यांच्याकडे जातो, गुरुवार या, मला कळत नाही तर मी कसा वागू, आज ही मी सल्ला घेतो। तुमचं वय 14-15 आहे, मनात काय आहे ना, व्यक्त व्हा। जास्तीत जास्त बाप काय करेल, एखादी कानाखाली मारेल, सहन करा, पण बापाला सगळं सांगा। एक बाप माझ्याकडे पळत आला, म्हटलं सर सर भेट होईल का, म्हटलं मुंबईला पुढच्या आठवड्यात आल्यानंतर नक्की भेट होईल, सर भेटायचं आहे, म्हटलं काय भेटायचं आहे, भेटल्यावरती सांगतो, आला मोठी गाडी 40 लाखाची घेऊन आला, जसा गाडीतून उतरला समोर माझ्या चेक टाकला, म्हटलं काय आहे, तर सर लिहा एक किंमत लिहा, 2 लाख लिहा, 5 लाख लिहा, 10 लाख लिहा, 1 कोटी लिहा, जेवढं पाहिजे तेवढं लिहा सर, जेवढं पाहिजे तेवढं लिहा, तुम्हाला तुमच्या संस्थेला मदत म्हणून लिहा सर, लिहा, भारतभर फिरता सर, भारतभर फिरता लिहा। मी म्हटलं नको, आईस पैसे घेत नाही, मी असे पैसे घेत नाही, एखादं व्याख्यान लावा मग तिथं मला मानधन म्हणून द्या, पण असे पैसे मी घेणार नाही, चहा करू, कॉफी करू, काय करू। त्यावेळेला तो माणूस म्हणाला, सर या कॉलेजमध्ये गेला होता का? मी म्हणालो गेलो होतो। त्या कॉलेजमध्ये बाप तुम्ही सांगितला होता का? म्हणलं सांगितला होता, तिथं माझी मुलगी होती सर, मुलगी घरी आली, माझ्या समोर व्यक्त झाली, मला मिठी मारून रडली, सर जर तुम्ही व्याख्यानाला गेला नसता तर 15 दिवसात माझी पोरगी घर सोडून जाणार होती, वाचलो सर वाचलो, माझी संपत्ती मला परत दिलात, माझी पोरगी मला परत दिलात। ए पोरीनो, ए बापाची खरी संपत्ती त्यानं मला सांगितली, सर जेवढं बँकेमध्ये माझा बॅलन्स आहे तेवढा तुमच्या नावावर करायला तयार आहे, पण सर मला तुम्ही माझी पोरगी दिली, आज मी जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे, मी पण चेक घेतला, पण फक्त 100 रुपयाचा चेक घेतला त्या माणसाकडून, कारण ती त्याचीच फक्त पोरगी नव्हती, या वसंत अंकारेची सुद्धा पोरगी होती। या भारतातली प्रत्येक लेख मला माझी आहे लक्षात घ्या, म्हणून पोरीनो तुम्हाला कानाखाली देण्याचा अधिकार मला आहे। बस या क्षणाला शपथ घ्या, ए बापाला अंधारात ठेवू नका, घरी जा, मिठी मारा, काही म्हणत असेल तर त्या बापाला सांगा, दोन कानाखाली दे, यापेक्षा काय होईल, पण पुढचा आनंद टळेल, पुढचा आनंद टळेल। एखादा व्यसन लागतच आहे, लागणारच आहे, तर जा बापाकडे, जा गुरुजींच्याकडे, सांगा सांगा पप्पा मला असं होतंय, पप्पा मला शाळेला नको वाटतंय, पप्पा माझ्या मनात असे विचार येतात, सांगा। एक पोरग व्यक्त झालं बापाजवळ जाऊन, व्याख्यान ऐकलं, एक पोरग व्यक्त झालं बापाजवळ जाऊन, क्लास वन अधिकारी त्याचा बाप, ए बापाला पोरग जाऊन म्हणालं, पप्पा तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पण तुम्ही मला माराल म्हणून मी सांगत नाही। बाप म्हणाला, बोल पोरग बोल, काय बोल, सर सरांचं व्याख्यान ऐकून आलंय सर, कसं तर झालंय बापा, सांगायचं आहे, काय सांगायचं आहे, मला सेक्सी व्हिडिओज बघू वाटतात, मला कसं तर झालंय, तुम्ही मोबाईल मला घेऊन दिला मी त्यात बघतो, माझा अभ्यासात लक्ष नाही, मला आता यातून बाहेर यायचंय, पप्पा माझ्यासाठी काहीतरी करा, पप्पा माझ्यासाठी काय।
काहीतरी करा. त्या दिवसापासून ते पोरग बदललं लक्षात घ्या. आज इंजिनिअरिंगला पोरग आहे ते चांगलं शिकत चांगलं शिकत हे पोरानो. म्हणून म्हणतो आज खदखद आहे ना व्यक्त व्हा बाहेर काढा सांगा गुरुजनांना सांगा वडिलांना सांगा कोणालाच नाही सांगू शकत तर आईला सांगा. पण घुसमट करून घेऊ नका. आणि तुमच्यामुळे आईची बापाची आणि शाळेची मान मात्र कधीच खाली घालू देऊ नका. बस लेकिन या बापाचा हा संदेश आहे. अजून काही डोक्यात असेल तर माझा फोन नंबर घ्या सरांच्याकडून घ्या भेटा मला सांगा मला. आता विश्वात्मके देवे मोग्य तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान है जे करांची व्यंकटी सांडवताया सत्तर मी रतिवाडो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. काय मागितलं ज्ञानेश्वरांनी या विश्वासाठी शांती मागितली या विश्वासाठी. हा तुम्ही या विश्वासाठी मागू नका पण निदान आपल्या गावासाठी तरी आपल्या घरासाठी तरी. बस लेकिनो बस बस. ना तुमच्या डोळ्यातले अश्रू खोटे होते ना माझ्या डोळ्यातले अश्रू खोटे होते. खरं होतं सगळं. आजपासून बदल आणि आजपासून फक्त अभ्यास. मी 10वीला आहे 4 महिने माझ्याकडे शिल्लक आहेत. मी 11वीला आहे मी 9वीला आहे. बस फक्त डोक्यात अभ्यास. आर्ची आणि परश्याची गोष्ट मी वेगळ्या पद्धतीने सांगतो. आर्ची आणि परश्या दोघं पळून गेली शेवट कसा सिनेमा झाला हेही तुम्ही बघितलं. पण माझ्या डोक्यातला परश्या कसा असला पाहिजे. माझ्या डोक्यातला परश्या असा असला पाहिजे. आर्चीला त्यानं सांगितलं पाहिजे आर्ची पळून जायचं नाही. बाप असं म्हणाला ना तर पळून जायचं नाही. मग आर्ची म्हणाली परश्या मला तुझ्याशिवाय मला कुणाशीच लग्न करायचं नाही. 10 वर्ष परश्या कुठं तर निघून गेला कुठं गेला कळालं नाही. आर्चीनंही लग्न केलं नाही. पण 10 वर्षानंतर परश्या आला. पण कसा आला. गावात 10 गाड्यांचा प्रवेश झाला. मधली गाडी लाल दिव्याची होती. पुढं 4 पोलिसांच्या गाड्या होत्या. माग 4 पोलिसांच्या गाड्या होत्या. आणि मधल्या गाडीमध्ये बसलेला युवक उतरला आर्ची जवळ जाऊन उभा राहिला आणि म्हणाला ओळखलंस का मला. आर्चीनंही ओळखलं म्हणाला त्यावेळेला मी फक्त 12वीत होतो आणि तुला घेऊन जाणार होतो. पण आज मी कलेक्टर म्हणून आयएएस झालेलो आहे. आता तुझा बाप मला तुझा हात देईल का लक्षात घ्या. असं प्रेम पाहिजे. बस हेच आयुष्य. व्यायाम रोज करा. आणि आज दिलेला डोस मी कधीही विसरायचा. घरी गेल्या गेल्या अगोदर प्रत्येकानं बापाला कडकडून भेटे. मी तुमच्या बापाच्या पाया पडलो ना तू माझा बाप समजून पडलो. मी जर चुकतो तुम्ही सुद्धा. शाळेत आल्यानंतर गणपतीच्या मंदिरात प्रवेश करताना अगोदर देवाला पाया पडायच्या अगोदर कुठं पाया पडतं. येस पायरीला नमस्कार करता. शाळेत येताना अगोदर गेटला नमस्कार करून या. ही खरं तुमचं मंदिर आहे लक्षात घ्या. हे मंदिर आहे आणि या मंदिराच्या प्रत्येक वर्गा म्हणजे गाभाऱ्यात असणारा देव म्हणजे तुमचा शिक्षक आहे लक्षात घ्या. हे जाणा आणि हेच खरं आहे. हेच खरं आहे.